दिवशी मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त सर्वधर्म भाईचारा सभेचे आयोजन करण्यात आले आहे. मोहम्मद पैगंबर हे जगाच्या इतिहासावर प्रभाव टाकणारे एक थोर आणि कर्तृत्ववान पुरुष होते. समतेचा संदेश सर्व जगाला देऊन सर्व माणसांना सुखाचा मार्ग दाखवणारे ते महान प्रेषित होते. ते केवळ एका धर्माचेच नव्हे तर सर्व जगासाठी वंदनीय होते. म्हणून त्यांची जयंती सर्व धर्मीयांनी एकत्र येऊन साजरी करणे ही काळाची गरज आहे. सर्व धर्म जाती पंत यांच्या अस्मिता अधिकाधिक टोकदार आणि एकांगी बनत चालल्या आहेत. स्वतःची अस्मिता ठेवणे गैर नाही, किंबहुना आत्मविश्वासाने जगण्यासाठी ती आवश्यकही असते. पण ही अस्मिता जेव्हा अन्य समाजाचा द्वेष करायला लागते तेव्हा ते सुदृढ समाजाच्या निर्मितीला घातक ठरते. पैगंबर साहेबांनी आपल्या आयुष्यात स्वतःच्या अनेक कृतींमधून सहिष्णुता आणि परधर्मीयांविषयीचा आदर करण्याचे धडे घालून दिले आहेत. सहिष्णुता आणि प्रेम हा त्यांच्या दैनंदिन जीवनाचा केंद्रबिंदू होता. अगदी इतर धर्मीयच काय, पण अशुद्ध लोकांशीही त्यांचा व्यवहार नम्रतेचा होता. त्यांच्या सांस्कृतिक कार्यात रीतिरिवाजातही ते सहभागी होत. त्यांचे चुलते अबू तालिब यांनी शेवटपर्यंत इस्लाम धर्म स्वीकारला नाही, परंतु हजरत मोहम्मद पैगंबर त्यांची नेहमी आस्थेने विचारपूस करत त्यांच्या घरगुती कामात व जबाबदाऱ्या सहभागी होत असत. अबू तालिब यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव हजरत अली यांच्याबरोबर ते आत्मीयतेने सहभागी झाले होते. त्यांच्या मुलांनीही पैगंबर साहेबांच्या औदार्य आणि दयेचा अनुभव घेतला. आजच्या परिस्थितीतही मोहम्मद पैगंबर यांनी संपूर्ण विश्वाला दिलेल्या मानवता, शांतता, बंधुता आणि प्रेमाच्या संदेशाची आठवण जागवण्यासाठी पैगंबर साहेबांच्या जन्मदिनी आपण सर्वधर्म भाईचारा सभेचे आयोजन करीत आहोत. आपण व आपल्या कुटुंबियांसह, मित्रपरिवारांसह या सर्वधर्म भाईचारा सभेस उपस्थित व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून मुंबईचे ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य डॉक्टर राम पुण्यानी, कुमठे कोरेगाव येथील संत साहित्य अभ्यासक ह भ प डॉक्टर सुहास फडतरे, सातारा येथील शाही मस्जिदचे इमाम हाफिज खलील अहमद, तर डॅनियल गायकवाड टिळक मेमोरियल चर्च सातारा, विद्यासागर गायकवाड भारतीय बौद्ध महासभा, सागर कस्तुरे लिंगायत संघर्ष समिती महाराष्ट्र, पालसिंग रामगाडिया ज्येष्ठ प्रतिनिधी शीख समाज, राजकुमार बीडकर प्रतिनिधी महानुभव पंत यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. मंगळवार दिनांक 20 नोव्हेंबर 2018 रोजी सायंकाळी 6:30 महात्मा गांधी मैदान येथे ही सभा पार पडणार आहे असे संयोजक मुस्लिम जागृती अभियान परिवर्तनवादी संघटना समन्वय समिती सातारा यांनी कळविले आहे. इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं येत्या 20 नोव्हेंबर रोजी म्हणजेच मंगळवारी साताराच्या गांधी मैदानावर संध्याकाळी 6:30 सर्व धर्म भाईचारा सभेचं आयोजन केलेलं आहे. मोहम्मद पैगंबर साहेबांनी प्रेमाचा संदेश, बंधुभावाचा संदेश इस्लामच्या माध्यमातून सर्वदूर पोचवलेला आहे आणि तेच काम आत्ताच्या काळातही गरजेचे आहे हे सातारकरांना वाटल्यामुळंच सर्व धर्मीय सातारकरांनी मुस्लिम जागृती अभियान आणि परिवर्तनवादी संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून सर्व धर्म भाईचारा सभेचं आयोजन केलेलं आहे. यंदाच्या सभेचं खास आकर्षण म्हणून ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ आणि ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर राम पुण्यानी हे प्रमुख वक्ते म्हणून इथं उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या जोडीला खबप डॉक्टर सुहास फडतरे हे संत साहित्याचे गाढे अभ्यासक आहेत. त्याचबरोबर कबीर आणि तुकाराम यांच्या विचाराचं वाहक करणारे ते आहेत. यांचं बरोबरीनं सातारच्या शाही मस्जिद इमामचे हाफिज खलील अहमद हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि या सर्व कार्यक्रमाला सातारच्या वतीनं गेल्या अनेक वर्षाप्रमाणे यंदाही सातारकर सर्व धर्मीयांचा प्रतिसाद चांगला लाभेल किंवा लाभावा अशी संयोजकांच्या वतीनं आम्ही अपेक्षा व्यक्त करत आहोत. आणि या कार्यक्रमाला, या भाईचारा सभेला प्रमुख उपस्थिती म्हणून सातारच्या टिळक मेमोरियल चर्चचे डॅनियल गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचे सातारा तालुका प्रमुख विद्याधर गायकवाड, त्याचबरोबर
महानुभावपंथीयांचे प्रतिनिधी म्हणून राजकुमार बिडकर, त्याचबरोबर लिंगायत संघर्ष समितीचे सातारा जिल्हा अध्यक्ष सागर कस्तुरे आणि शीख समाजाचे प्रतिनिधी पालसिंग रामगडिया हे प्रमुख उपस्थित म्हणून राहणार आहे. या सर्व सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी संयोजकांच्या वतीनं मी विनंती करतो, आवाहन करीत आहे. मराठा क्रांती मोर्चा नाही बोलवलो दरवर्षीप्रमाणे. यावर्षी पैगंबर साहेबांच्या जयंती दिवसानिमित्त आपण सातारा शहरामध्ये सर्वधर्म भाईचारा सभेचं आयोजन केलेलं आहे. पैगंबर साहेब हे जगाच्या इतिहासातलं एक मोठं नाव की ज्यांनी संपूर्ण जगाला शांतता, मानवता, बंधुता याचा संदेश दिला, त्याचा प्रचार करण्यासाठी, प्रसार करण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. आजच्या परिस्थितीमध्ये ह्या विचारांनाच अधिक उजाळा देण्यासाठी देण्याची गरज आहे. पैगंबर साहेबांचे खरे विचार जे आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा उपक्रम दरवर्षी गांधी मैदानावरती घेत असतो. आपण सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं असं मी संयोजकांच्या वतीनं आवाहन करतो. ओके.